रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता सुख झाले वो साजनी, सुख तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, तुहा विठ्ठल विठ्ठल बरवा, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा
हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम हाथ पाय ही चंदन चंदनाचे हाथ पाय ही चंदन चंदनाचे हाथ पाय ही चंदन चंदनाचे हाथ पाय ही चंदन परिसाना ही हीन कवने अंग परिसाना ही हीन कवने अंग परिसाना ही हीन कवने अंग अरे चंदनाचे हाथ पाय ही चंदन चंदनाचे हाथ पाय हे चंदन परिसाना ही हीन कवणे अंग दीपाना ही पाठी पोटी अंधकार दीपाना ही पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड तुका म्हणे तैसा सज्जना पासून तुका म्हणे तैसा सज्जना पासून पाहता अवगुण मिळेच ना दीपाना ही पाठी पोटी अंधकार ही पाठी पोटी अंधकार ही पाठी पोटी अंधकार ही पाठी पोटी अंधकार अवघी गोड साखर अवघी गोड साखर अवघी गोड गोपार कुमार गोपार कुमार चंदनाचे हात पाय ही चंदन चंदनाचे हात पाय ही चंदन परिसा नाही हीन कवनी अंग दीपा नाही पाटी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड तुका म्हणे तैसा सज्जना पासून पाहता अवगुण मिळेच ना दीपा नाही पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड विठ्ठल चरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगन निहित पानिम मंडनम मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि पांडुरंगा करू प्रथम नमन हरे पांडुरंगा करू प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संतांचे दुसरे चरण संतांचे दुसरे चरण नमन दुसरे चरणा संतांचे या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदां भोज तेजस पुरदिक प्रदेशम विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम् ओम नमो ज्ञानेश्वरा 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 करुणा कर
करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती योन्तः प्रवेश मम वाचमिमां प्रसूप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् आत्मरूप गणेशु केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता चंदनाचे हात पाय ही चंदन चंदनाचे हात पाय ही चंदन परिसा नाही ही नकवनी अंग दीपा नाही पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गूढ प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याचे अर्धांग असणारे जगाचा संसार सुखाचा व्हावा म्हणून आपल्या संसाराची पूर्णाहुती देणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा 3 चरणाचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे विठला विठला या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय संतांचं नाम सज्जनाचं महत्व प्रतिपादित करतात विठला सज्जनाचं महत्व प्रतिपादित करणारा अभंग मी या ठिकाणी निवडलेला आहे महाराज म्हणतात जगाकडे जर आपण पाहिलं तर या जगामध्ये सज्जनाला किंमत आहे त्याचं कारण सज्जनाचं महत्व वाढवण्याचं काम या जगातली दुर्जन माणसं करतात आणि म्हणून सज्जनाला किंमत आहे या ठिकाणी जर या जगामध्ये सगळेच सज्जन माणसं असते तर कुणीच कुणाला विचारलं नसतं मग सज्जन माणसाला का बरं किंमत आहे तर त्याचं उत्तर आहे या जगामध्ये दुर्जन देखील आहेत आणि म्हणून सज्जनाला किंमत आहे विठला विठला म्हणजे सज्जन आणि दुर्जन या जगामध्ये दोनही लोक राहतात आताच राहतात असं नाही पूर्वीच्या कालापासून राहतात ज्या वेळेला प्रभू रामचंद्र होऊन गेले प्रभू रामचंद्रासारखा सज्जन राजा या पृथ्वी तलावरती झाला नाही म्हणून आपण म्हणतो झाले राम राज्य काय उनी आम्हासी रामचंद्र प्रभूंसारख्या माणसाला व्यक्तीला अवताराधिकांना सुद्धा त्रास देणारे माणसं या जगात झाले म्हणजे त्या काळात सुद्धा दुर्जन माणसं होते ऐका नाही रामचंद्र प्रभूंच्या काळात रावणासारखे दुर्जन होते भगवान श्रीकृष्णाच्या काळामध्ये आपण भागवत कथा श्रवण करत आहात भगवान श्रीकृष्णाच्या काळामध्ये कंसासारखे शिशुपालासारखे अनेक दुर्जन माणसं त्या ठिकाणी होते म्हणजे पूर्वी होते आता आहेत आणि पुढे सुद्धा राहणार आहेत विठला विठला म्हणजे सज्जन आणि दुर्जन ही या जगात पहिल्यापासून आहेत ते आत्ताच आहेत असं नाही फार पूर्वीचा विचार करण्यापेक्षा कलियुगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय असतील ज्ञानोबाराय संत महात्मे झाले त्या काळामध्ये सुद्धा ज्ञानोबाराय तुकोबारायांना त्रास देणारे दुर्जन होतेच नव्हते का ज्या ठिकाणी ज्ञानोबाराय राहत होते वास्तव्य होतं त्या ठिकाणी विसोबा काकांसारखे विसोबा खेचरांसारखे दुर्जन सुद्धा होते ज्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय राहत होते त्या ठिकाणी रामेश्वर भट्टांसारखे मंबाजी बुवा सारखे दुर्जन होते म्हणजे आजही आहेत आणि त्या काळात सुद्धा दुर्जन होते मला एवढंच सांगायचंय सज्जन माणसाचं महत्व वाढवण्याचं काम हे खरे दुर्जन माणसं करतात आणि म्हणून महाराज म्हणतात आमच्यावरती सगळ्यात जास्त त्यांचे उपकार आहेत असो ऐसे खाळ पार आम्हा तयाचे उपकार करीती पातकाची धुनी मोल न घेता बाबा उपकार
सापडी असो ऐसे खळफार आम्हा तयाचे उपकार काय करतात म्हटले करीती पातकाची धुनी आणि मोल न घेता साबणी। जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ही जी खळ माणसं आहेत दुर्जन माणसं आहेत त्यांचे आमच्या जीवनावरती अनंत उपकार आहेत। त्याचं कारण एखाद्या धोब्याकर जर आपण कपडे धुण्यासाठी दिले तर तो म्हणतो अगोदर पैसे द्या नंतर मी तुमचे कपडे धुवून देतो। एखाद्या शिष्याला जर आपण कपडे धुवायला दिले तर तो म्हणतो गुरुजी पैसे नका देऊ निदान साबण तरी द्या। पैसे घेतल्याशिवाय धोबी कपडे धुत नाही आणि साबण घेतल्याशिवाय शिष्य कपडे धुत नाही। परंतु महाराज म्हणतात हा जो दुर्जन आहे हा जो निंदक आहे ना तो आमचे पाप रूपी कपडे फ्री ऑफ चार्ज मध्ये धुवून देण्याचं काम करतो। नव्हे नव्हे आमची निंदा करून आम्हाला स्वर्गाला पाठवतो आणि तो स्वतः नरकात जातो आणि म्हणून आमच्यावरती त्यांचे अनंत उपकार आहेत। विठ्ठला विठ्ठला आणि म्हणून दुर्जन माणसाचा महाराज म्हणतात कधीही तिरस्कार करायचा नाही। का शास्त्र असं सांगते दुर्जनम प्रथमम त्याला पहिला नमस्कार करायचा म्हटले। त्याचं कारण त्याचे या जीवावरती उपकार आहेत। मला सांगा जो माणूस स्वतः नरकाला जाऊन आपल्याला स्वर्गाला पाठवत असेल यापेक्षा कुठले उपकार पाहिजे अजून। आणि मग ते दुर्जन माणसं सज्जन माणसाला मोठं करण्याचं काम करतात आणि म्हणूनच आपल्या मराठी भाषेत म्हणे निंदकाचे घर असावे माजल गावात। बरोबर आहे का? बरोबर आहे का? निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हटलेलं आहे। त्याचं कारण ज्याच्या शेजारी निंदक राहत असेल निश्चित त्या माणसाचं तो किंमत वाढवल्याशिवाय त्याचं महत्व वाढवल्याशिवाय राहत नाही। विठ्ठला हो आणि म्हणून या सज्जनावरती दुर्जनांचे उपकार आहेत। महाराज म्हणतात त्याचा आदर करा। दुर्जन माणसाला नाव ठेवण्यापेक्षा आणि त्याला दूषण देण्यापेक्षा तुका म्हणे त्याचा प्रीती आदर करा साचा प्रीती आदर करा साचा प्रीती आदर करा साचा तुका म्हणे त्याचा प्रीती आदर करा साचा प्रीती आदर करा साचा प्रीती आदर करा तुका म्हणे त्याचा प्रीती आदर करा साचा। महाराज म्हणतात त्याचा आदर करा त्याला प्रेमाने बोला। त्याचं कारण दुर्जनाचे सज्जनावरती उपकार आहेत। सज्जन माणसांचं महत्व वाढवण्याचं काम खऱ्या अर्थाने दुर्जन करतात। जंगलामध्ये अनेक प्रकारची झाडं असतात। या सर्व झाडांमधून चंदनाच्या झाडालाच का बरं किंमत आहे? त्याचं कारण आहे जंगलामध्ये लिंबाची सुद्धा झाड आहेत म्हणून चंदनाच्या झाडाला किंमत आहे। जंगलात येड्या बाबळीचे झाड आहेत म्हणून चंदनाच्या झाडाला किंमत आहे। सगळेच चंदनाचे झाड असते तर त्या चंदनाचं एवढं महत्व आपल्याला वाटलं नसतं। मग चंदनाचं महत्व वाढवण्याचं काम ही लिंबाची झाडं करतात। सज्जनाचं महत्व वाढवण्याचं काम जसे दुर्जन करतात। ज्ञानोबारायांनी अनेक दृष्टांत दिलेत। महाराज म्हणतात लोण्याला या जगात किंमत आहे त्याचं कारण त्या ठिकाणी ताक सुद्धा आहे। ताक आहे म्हणून लोण्याला किंमत आहे। लोणी नुसतं लोणी सगळीकडे असतं तर लोण्याला किंमत राहिली नसती। त्या ठिकाणी ताकही आहे म्हणून लोण्याला किंमत आहे। हिऱ्याला किंमत आहे जगात का किंमत आहे? त्या ठिकाणी गारा सुद्धा आहेत। गारगुटी आपल्या भाषेत गारगुटी म्हणतो आपण त्याला। जर गारा नसत्या तर हिऱ्याला कोणी विचारलं नसतं। म्हणून मोठ्या माणसांचं महत्व वाढवण्याचं काम खऱ्या अर्थाने दुर्जन माणसं करतात। विठ्ठला विठ्ठला म्हणून दुर्जनाचे अनंत उपकार महाराज म्हणतात
उपकार या जीवावरती आहेत तसे शास्त्राने 3 प्रकारचे उपकार या जीवावरती सांगितलेत बरं का. कोणाचा फोन वाजतोय का? मला वाटलं फोन. अनेक माणसांचे उपकार आहेत पैकी मी 3 उपकार आपल्याला सांगतो आणि पुढे चालतो. क्रमांक 1 चे उपकार आहेत जीवावरती भगवान परमात्म्याचे, ज्याने हे सुंदर शरीर आपल्याला दिलं. देत असताना महाराज म्हणतात फुकट दिलं. दान दान जीव दिला दान तयाचे करीन चिंतन जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे हा जीवन दिला दान त्याचे करीन चिंतन जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे देहा जीव दिला दान देहा जीव दिला दान त्याचे करीन चिंतन तयाचे करीन चिंतन जग जीवन नारायण जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे गाईन गुण तयाचे गाईन गुण तयाचे हा जीव दिला दान जिने हा जीव दिला दान जेने हा जीव दिला दान जेने हा जीव दिला वा. जेने हा जीव दिला दान महाराज म्हणतात तयाचे करीन चिंतन आणि जगत जीवन नारायण गायीन गुण तयाचे जेने हा जीव दिला दान. हो दान दिला म्हणतात महाराज. दान म्हणजे फुकट. या जगामध्ये महाराज सल्ला सुद्धा फुकट देत नाहीत माणसं. देतात का? शब्द खर्च करत नाहीत फुकट, आणि दिला सल्ला फुकट तर चांगला देत नाहीत, चुकीचा देतील. भगवान परमात्म्याने जीवदान दिला. जीव 1 रुपया सुद्धा त्याची किंमत मोजली नाही आपण. फुकट मिळाले म्हणून त्याची किंमत नाही माणसाला. 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला हा जीव गर्भामध्ये राहतो त्यावेळेला त्याला अनेक प्रकारच्या यातना होत असतात, आणि मग तो जीव भगवान परमात्म्याला विनंती करतो, देवा एकदा मला या एक दुःखात वेळ करी या दुःखा वेगळे एक वेळ करी या दुःखा वेगळे एक वेळा दुरिताचे जाळे उगवणी दुरिताचे जाळे उगवणी आठवीन पाय हा माझा नवस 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 आठवीन पाय आम्हाला नवसे आठवीन पाय आम्हाला नवसे आठवीन पाय आम्हाला नवसे आठवीन पाय आम्हाला नवसे. एक वेळ करी या दुःखा वेगळे. सुंदर प्रमाण दिलं महाराजांनी. भगवान परमात्म्याला जीव विनंती करतोय की देवा एकदा मला याच्यातून बाजूला करतो, मोकळं कर, आणि काय कर, मला लवकर या गर्भवासाच्या दुःखातून मुक्त करून जन्माला घाल. त्याचं कारण भगवान परमात्मा म्हणतो मी तुला जन्माला घालतो, परंतु घातल्यानंतर तू काय करशील? तो म्हणतो आठवीन पाय हा माझा नवस, आणि जन्माला आल्याच्या नंतर दिलेला शब्द तो जीव पाळतो. पाळतो का? आल्याबरोबर रडायला चालू करतो. केव्हा म्हटलो? केव्हा केव्हा म्हणतो
मी तुला शब्दच दिला नाही म्हणजे जन्माला आल्याबरोबर बदलतो, पुन्हा आयुष्यभर बदलतच राहतो. विठाला विठाला. मग भगवान परमात्म्याने जीव दिला, देत असताना दान दिला, त्याचं कुठलाही मोबदला आपल्याकडून घेतला नाही. हो, किती सुंदर शरीर दिले. शरीरम स्वरूपम तथा वा कलत्रम यशश्चारुचित्तम धनम मेरु तुल्यम हरे रंग्री पद्मैव मनश्चैन लग्नम ततक्किम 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 ततक्किम. आलं लक्षात तुमच्या? आलं. शरीरम स्वरूपम, सुंदर शरीर आहे म्हटले. तथा वा कलत्रम, कलत्र म्हणजे पत्नी सुंदर आहे, मुलं सुंदर आहेत, पैसा अडका, जमीन जुबला भरपूर आहे. आणि या सगळ्या गोष्टी असून सुद्धा जो शब्द देवाला दिला होता तो जर नाही पाळला तर सुभाषितकार म्हणतात त्याच्या जन्माला येऊन काही उपयोग नाही. ततक्किम ततक्किम ततक्किम. विठ्ठला हो, सुंदर शरीर दिलंय म्हटले, परंतु जन्माला येऊन त्याची किंमत माणसाला कळली नाही. बरं का, आमचे गुरुजी एक दृष्टांत सांगायचे शास्त्रीजी. म्हटले एका गावामध्ये एक सावकार जन्माला आला आणि त्याच गावामध्ये एक गाढव जन्माला आला. दोघांची डेट ऑफ बर्थ एकच. एकाच दिवशी एकाच वेळेला दोघही जन्माला आले. तुम्ही ऐकताय ना? सावकारही जन्माला आणि गाढव सुद्धा जन्माला. जन्माला आल्याच्या नंतर सावकाराने आयुष्यभर नोटा कमवल्या. सावकाराने पैसा कमवला आणि गाढवाने आयुष्यभर पाठीवरती ओझं वाहिलं आणि शेवटी दोघही एकाच दिवशी एकाच वेळेला मेले. मग मी तुम्हाला विचारतो, दोघांचं जगणं, दोघांचं जाणं, दोघांचं जीवन सारखं आहे का फरक आहे? बाबा कसं आहे? सावकारही मेला आणि गाढवही मेलं. काय फरक आहे का दोघांच्या मरण्यामध्ये? हा, नाही फरक आहे. काय फरक आहे सांगतो ऐका. सावकारही मेला, गाढवही मेलं, परंतु नुकसान गाढवाचं झालं नाही. का? गाढवाला ज्ञानच नव्हतं. मग जन्माला आल्याच्या नंतर आपण काय करावं? हो, म्हणून गाढवाने आयुष्यभर पाठीवरती ओझं वाहिलं आणि मरून गेलं. परंतु सावकाराला माहित होतं मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर नुसता पैसा कमवून आपल्या बरोबर येणार नाही, थोडं तरी भजन केलं पाहिजे, ते आपल्या बरोबर येणार आहे. आणि म्हणून मग महाराज म्हणतात, हा बोला बोला. सावकार भजन न करता मेला. महाराज म्हटले या जन्मात जरी तो गाढव नसला तरी काळजी करू नका, पुढच्या जन्मात 100% गाढव होणार म्हणजे होणार. कंती ते न करा गाढव पुतरा, गाढव पुतरा, गाढव पुतरा. कंती ते न करा, गाढव पुतरा, गाढव पुतरा, गाढव पुतरा. हे खंडित न करा, कोण गाढव पुतरा, कोण गाढव पुतरा, कोण गाढव खंती ते न करा, होणे गाढव कुतरा. महाराज म्हणतात या जन्मात जरी गाढव नाही झाला तरी पुढच्या जन्मात 100% सावकार गाढव झाल्याशिवाय राहणार का? भगवान परमात्म्याने फुकट शरीर जीव दान दिला म्हणून त्याची किंमत त्याला कळाली नाही आणि म्हणून भजन न करता मरून गेला. का सांगतोय? फुकट मिळालेल्या वस्तूची माणसाला किंमत नसते, परंतु भगवान परमात्मा म्हणतो मी जरी हा जीव तुम्हाला फुकट दिला असन तरी तो फुकट वाया घालवण्यासाठी दिला नाही. तो काय करा मग? देवे दिला देह भजना गोमटा. भजन करण्यासाठी हा देह दिला, परंतु माणसं त्याचे उपकार विसरली. आणि म्हणून काही शिकलेली माणसं म्हणतात या जगात देवच नाही आणि आहे तर दाखवा. चक्षुर्वै सत्यम. डोळ्याला जे दिसतंय तेच खरंय म्हटले, आणि जर असता तर तो आम्हाला दिसला असता की नाही. हो, सगळ्या घोबडांनी मिळून मीटिंग घेतली महेश महाराज
घुबडांनी मिटिंग घेतली आणि म्हटले अरे बाबा सगळं जग म्हणतंय देव आहे देव आहे देव आहे, मग यात आपल्यापैकी कुणी त्याला पाहिलं का? कुणाला? सूर्याला. जसे लोक म्हणतात देव आहे, परंतु काही नास्तिक लोक म्हणतात आहे तर दाखवा, तसं काही घुबड म्हटले अरे बाबा सगळं जग म्हणतंय या जगात सूर्य आहे, आणि मग जर सूर्य आहे तर तो आतापर्यंत कधी आपल्याला दिसला, आणि मग जर आपल्याला तो दिसला नाही तर तो या जगात नाहीच आहे. का? ज्या वेळेस सूर्य असतो त्यावेळेस यांना दिसत नाही, आणि जेव्हा यांना दिसते त्यावेळेस सूर्य. म्हणजे काही काही माणसं देवाला मानत नाहीत, परंतु माना नाही तर न माना त्याचं काही आडत. त्या भगवान परमात्म्याने आपल्याला जीवन दान दिले त्याचे उपकार आहेत. क्रमांक 2 महाराज म्हणतात संतांचे उपकार आहेत. काय उपकार आहे संतांचे? भगवान परमात्म्याने जीवन दान दिलं, परंतु जीवन जगावं कसं हे संत महात्म्यांनी आपल्याला शिकवलं. सतत हिचाच्या ठिकाणी जाग राहण्याचं काम संत महात्म्यांनी आपल्याला केलं. मज निरंतर मज निरंतर काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर राग कीजे, मज निरंतर राग कीजे, काय दानदासी भावे भूतराय, काय दानदासी भावे भूतराय. मज राग कीजे, मज निरंतर राग कीजे, काय दानदासी भावे भूतराय. काय द्यावे भावे मज निरंतर जागविती. संत महात्मे जीवाला जाग ठेवण्याचं काम करतात. भगवान परमात्म्याने जीवन दिलं, परंतु जगावं कसं हे सांगितलं नाही. त्याने जीवदान दिला, हे जग दाखवलं आई वडिलांनी. जग आई वडिलांनी दाखवलं, परंतु जन्माला आल्याच्या नंतर जगावं कसं हे संत महात्म्यांनी शिकवलं. आई वडिलांनी हे जग दाखवलं. दाखवत असताना त्यांनी कधी विचार केला नव्हता की हा मला म्हातारपणाला सांभाळणार नाही. लहानाचं मोठं केलं, शिकवलं, नोकरी लावली, लग्न करून दिलं. लग्न झाल्यानंतर म्हाताऱ्या आई वडिलांची ज्या वेळेला याला लाज वाटते त्यावेळेला कबीरदासजी म्हणतात हे जग कसं आहे. कलियुगामध्ये अशी संतती जन्माला येणार आहे. आई रे बेईमान दुनिया, आई रे बेईमान, माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, दुनिया आई रे बेईमान. आई रे बेईमान दुनिया, आई रे बेईमान, माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, दुनिया आई रे बेईमान. माता पिता को कोई नहीं माने, कुणाला मानतील म्हटले औरत को बहुमान. बायकोला जेवढा मान भेटेल तेवढा कलियुगात आई वडिलांना मान भेटणार. अनेक म्हातारी माणसं कीर्तन झाले आमच्याकडे येतात. महाराज जरा कीर्तनातून आमच्याबद्दल बोलत जा, आहे का नाही. का म्हणतात त्यांना माहित आहे मी काय काय केलं आयुष्यभर पोरांसाठी, परंतु शेवटच्या टायमाला जेव्हा पोरं घराच्या बाहेर काढतात, आता खेड्यापाड्यामध्ये नाही आपल्याकडे महाराज, परंतु जेव्हा आपण पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जातो त्यावेळेला सगळ्यात जास्त म्हातारी माणसं वृद्धाश्रमात कुणाचे असतील तर ती शिकलेल्या लोकांची. बरं का? शिकलेल्या माणसांची बंगली मोठे मोठे आहेत. त्या बंगल्यामध्ये नोकर चाकर भरपूर आहेत, परंतु त्या बंगल्यामध्ये आईवडिला नाहीत. आईवडिलाची कमतरता आहे. का? एवढं जीवन हे जग दाखवलं आई वडिलांनी आपल्याला, त्यांची किंमत आपल्याला नाही. आणि म्हणून आई वडिलांचे सुद्धा या जीवावरती उपकार आहेत.
क्रमांक 3 मी सांगत होतो, संतांच्या उपकारावरती आपण बोलत होतो. संत महात्म्यांचे आपल्यावर एवढे मोठे उपकार आहेत, त्याचं कारण हिताच्या ठिकाणी जागा ठेवण्याचं काम संत महात्मे करतात. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही काय झोपलो का? तुमच्याकडे टुळू टुळू बघत नाही का? तुम्ही बघताय, परंतु हे जाग राहणं वेगळं. हिताच्या ठिकाणी सगळी माणसं झोपलेली आहेत आणि म्हणून महाराज म्हणतात, आता जागा रे भाईनो जागा, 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 आता जागा रे भाईनो जागा. ओ चोर निजल्या नाडोनी भागा, चोर निजल्या नाडोनी भागा, नाडोनी भागा, नाडोनी भागा, आता जागा रे भाईनो जागा, भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा. हे आता जागा भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा. आता जागा रे भाईनो जागा. आता जागा रे भाईनो जागा. काय करा म्हटले? चोर निजल्या नाडोनी भागा, म्हणजे हिताच्या ठिकाणी जागा. उठा जागे भारे उठा जागे हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, चरणी ठेवा माता, दुःखी व्यथा जन्माच्या. उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, दुःखी व्यथा जन्माच्या. उठा जागे भारी आता. काय करा म्हटले? स्मरण करा पंढरी, म्हणजे हित कशात आहे? हित ते करावे. देवाचे चिंतन हे कुणी सांगितलं म्हटले? संतांनी सांगितलं. त्याचं कारण संत महात्म्यांशिवाय या जगाचं जीवाचं हित कोणीच करू शकत नाही. नवे नवे त्या हित साधण्यासाठी संत महात्मे इथं आले. शोधून या आले संत. जिजांचा आवाज द्या. शोधून आले संत हित जगात, हित जगात, हित जगात. वा जिजा. शोधून आले संत हिताहित जगाचे, संत महात्म्याशिवाय या जीवाचं हित. या जीवाचं हित म्हटले फक्त संत करू शकतात. इतर या जगातला कुठलाही माणूस आपलं हित करू शकत नाही. तेची माझे हित करीती सकळ, तेची माझी हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ. जेणे हात पाला कृपा करी, जेणे हात पाला कृपा करी, तेची माझी हित करीती सकळ, तेची माझी हित करीती सकळ. तेरे हाथ पावे कृपा करी, तेरे हाथ पावे कृपा करी, तेची माझे हित, तेची माझे हित करीती सकळ. तेची माझे हित करीती सकळ. जेने हा गोपाळ कृपा करी. मी सुद्धा काय काय महाराज विठ्ठला कैलास महाराजांनी एवढा गोड नाही बरं. त्यांचा आवाज म्हणजे आवाज आहे महाराज. तेची माझे हित करीती सकळ. महाराज म्हणतात संतांशिवाय जीवाचं हित कोणीच करू शकत नाही. म्हणजे संतांचे या जीवावरती उपकार आहेत.
परंतु त्याच्या बदल्यात आपण त्यांना काय दिले विचार करा. जगामध्ये संत महात्म्यांना जेवढा त्रास झाला तेवढा दुर्जनांना झाला नाही बरं का. ज्ञानोबरायला तुकोबरायांना जेवढा त्रास झाला तेवढा दुर्जन माणसाला झाला का. या जगात आज सुद्धा सज्जनाला जेवढा त्रास आहे तेवढा वाईट माणसाला नाही, दुर्जनाला नाही. ज्ञानोबरायासारख्या संत महात्म्यांना जर एवढा त्रास होतो आताच्या महाराज मंडळीला होईल यात नवल नाही. तुकोबरायासारख्या महात्म्याला काट्याच्या काठीने मंबाजी बुवानी मारलं की नाही. थोडा एको कमी करा. म्हणजे त्या काळात सुद्धा सज्जन माणसांना दुर्जनांनी त्रास देण्याचं काम केलं. म्हणजे त्याही काळात सज्जन दुर्जन होते, आता सुद्धा आहेत. फरक एवढाच आहे, त्या काळातले दुर्जन नंतर बदलून तुकोबारांचे शिष्य झाले. आताचे तेवढ्या स्टेपला येत नाही. विठ्ठला विठ्ठला. संत महात्म्यांचे या जीवावरती उपकार आहेत. त्याचं कारण जीवाचं हित साधण्याचं काम महात्मे करतात. आणि म्हणून सज्जनाचं जीवन नेमकं असतं कसं, त्या संत महात्म्यांचं कसं जीवन असतं. आणि हे जीवन सांगण्यासाठी महाराजांनी या अभंगातून 4 दृष्टांत दिलेत. पहा, एक सिद्धांत पटवून देण्यासाठी महाराज 4 दृष्टांत देतात. महाराज म्हणतात सज्जन नेमके ओळखायचे कसे. पूर्वीही सज्जन होते, आता सुद्धा आहेत, पुढेही राहणार आहेत. नुसते सज्जनच होते असं नाही. पूर्वी दुर्जन होते, आता आहेत आणि पुढे सुद्धा राहणार आहेत.